श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा जो अनुभव आहे हा मुंबईचे डॉक्टर झरकर यांनी सांगितलेला आहे. आजच्या या अनुभवातून आपल्याला कळतं की खरंच जिथे विज्ञान संपतं तिथे अध्यात्म सुरू होतं. हम गया नहीं जिंदा है या महाराजांच्या वाक्याची प्रचिती देणारा हा अनुभव आहे. हा अनुभव एका आजींचा आहे. त्यांच्या स्वामी श्रद्धेचा आहे. आजी या आधीपासूनच स्वामी भक्तीत लीन असायच्या. दररोज स्वामींना न चुकता अभिषेक घालणे, पूजा करणे आणि स्वामींच्या सगळ्या सेवा त्या मनापासून करायच्या. त्यांच्याकडे आधीपासूनच एक स्वामींची मूर्ती होती. आजीचं वय हे भरपूर होतं. एक दिवस त्यांची तब्येत ठीक नव्हती आणि त्या दिवशी त्यांनी त्यांच्या सुनेला पूजा करायला सांगितली आणि स्वामींना अभिषेकही घाल असं सांगितलं. त्यांच्या सुनेने पूजा करण्यास सुरुवात केली आणि मूर्तीला अभिषेक घालण्यासाठी ती संध्यापत्रात घेणार तेवढ्यात तिच्या हातातून ती मूर्ती खाली पडली. काहीतरी पडल्याचा आवाज झाला. हे बघून आजीने विचारलं की काय झालं म्हणून. तर ती उत्तर देत म्हणाली की स्वामींची मूर्ती खाली पडली. हे ऐकून आजी ताडकन उठून बसल्या आणि त्यांनी देवघराकडे धाव घेतली. हे सगळं पाहून आजी जोरात आक्रोश करू लागल्या की माझे स्वामी पडले, त्यांना लागलं असेल, दुखापत झाली असेल, कोणीतरी लवकर डॉक्टरांना बोलवा असं त्या म्हणू लागल्या. घरच्या सगळ्यांनीच त्यांची बरीच समजूत घातली पण त्या ऐकायला तयारच नव्हत्या. म्हणून त्यांच्या समाधानासाठी घरच्या मंडळींनी त्यांच्या फॅमिली डॉक्टरांना घरी बोलवले. डॉक्टर झरकर हे अगदी त्यांच्या ओळखीचे, त्यांच्या घरचे सदस्य असल्यासारखे होते. डॉक्टर घरी आल्यावर आजीचा जो नातू होता त्यांनी त्यांना घडलेला सगळा प्रसंग सांगितला आणि बस माझ्या आजीच्या समाधानासाठी तुम्ही फक्त सांगा की स्वामी ठीक आहेत म्हणून. डॉक्टर हसत हसत आजींना म्हणाले की स्वामी जरी पडले असतील तरी ते आता एकदम ठणठणीत आहेत. मी त्यांना चेक केलं ना. तेव्हा त्यावर आजी म्हणाल्या की अरे तू डॉक्टर आहेस ना, मग नीट तपास ना. तू तुझं ते मशीन कानातही नाही घातलं आणि ते कानात घालून नीट तपासून तर ते बघ. यावर डॉक्टरांनाही हसू आलं. खरं तर हे असं मूर्तीला तपासणं हे डॉक्टरांना आणि घरच्या सगळ्यांनाच काहीतरी विचित्र असं वाटू लागलं. पण आजीच्या मनसमाधानासाठी डॉक्टरांनी खरंच टेथोस्कोप कानाला लावून ते स्वामींच्या हृदयाला लावले आणि काय आश्चर्य, डॉक्टरला त्या मूर्तीतून हृदयाच्या ठोक्याचा आवाज ऐकू आला. हे ऐकताच डॉक्टरांना फार मोठा धक्का बसला. जवळपास त्यांना त्या प्रसंगी चक्करच आली आणि ते जागीच बेशुद्ध पडले. खरंच आजीच्या जन्मभराच्या सेवेनी आणि नितांत श्रद्धेने त्या मूर्तीमध्ये जीव आला. त्यात स्वतः स्वामी होते. खरंच हम गया नहीं जिंदा है या वाक्याला त्या दिवशी महाराजांनी खरं करून दाखवलं.